ताजा घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राइम स्पॉटला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा. भरधाव दुचाकी स्वाराने महिलेला दिली धडक, उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू, घटना सीसीटीव्हीत कैद. भरधाव दुचाकी स्वाराने महिलेला धडक दिल्याने उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाल्याची घटना उल्हासनगर शहरात घडली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. 18 मार्च रोजी डोंबिवलीमध्ये राहणारे गोकुल सिंग आणि राधा सिंग हे उल्हासनगर शहरात नातेवाईकांकडे आले होते. ते रात्री 10 वाजता घरी परतत असताना उल्हासनगर 5 येथील लालसाई गार्डन 3 बंगल्याजवळ भरधाव दुचाकी स्वाराने दोघांना धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की राधा सिंग यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर गोकुल सिंग जखमी झाले. या घटनेनंतर करण काली लबाना फरार झाला होता. सीसीटीव्हीच्या आधारे हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी मोटारसायकल चालक करण काली लबाना याला अटक केली आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज, उल्हासनगर. तूर्तास वेळ झाली आहे इथेच थांबायची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रासह. धन्यवाद.